सब्सक्राइब कीजिए विकी व्लॉगर को और साथ ही दबाइए इस बेल आइकॉन को ताकि आप देख सकेंगे ट्रैवल एंड टूरिज्म के सारे वीडियो सबसे पहले। तर मित्रांनो, सध्या आपण पोहोचलेलो आहोत चेन्नईच्या गव्हर्नमेंट म्युझियममध्ये, म्युझियमच्या गेटवर आहोत। तर चला आपण म्युझियममध्ये पाहूया म्युझियमची एंट्री फीस वगैरे काय आहे आणि आतमध्ये काय काय आपल्याला पाहायला भेटते ते। गवर्नमेंट म्यूजियम वेलकम यू। टिकट काउंटर, म्यूजियम ये बंद, इसको बंद कर देना। उधर कैमरा इज नॉट अलाउड। अलाउड है, उधर है काउंटर। हाँ वो काउंटर। गव्हर्नमेंट म्युझियम 15 रुपये एंट्री फीस आहे। व्हिडिओ बनवण्यासाठी 500 रुपये आणि फोटो काढण्यासाठी 200 रुपये। तर मित्रांनो, आपण आता दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि सकाळच्या 11 वाजल्यापासून आपण हे चेन्नईचं शासकीय म्युझियम, गव्हर्नमेंट म्युझियम पाहत आहोत आणि आणखीन पण अद्याप आपलं पूर्ण झालेलं नाही आहे। या म्युझियममध्ये एकूण 6 वेगवेगळ्या गॅलरीज म्हणजे पार्ट आहे। त्यामध्ये अँथ्रोपोलॉजी आहे, आर्ट गॅलरी आहे, झूलॉजी आहे आणि चिल्ड्रन पार्क आणि असे आणखी इतर मिळून 6 आहेत। त्यापैकी आतापर्यंत आपण फक्त 4 पाहिले, आणखीन 2 पाहायचे आहेत। तर तुम्ही चेन्नईमध्ये ज्यावेळेस याल त्यावेळेस हे म्युझियम पाहायला अजिबात विसरू नका। अतिशय चांगलं म्युझियम आहे आणि हे पाहण्यासाठी किमान तुमच्याकडे कमीत कमी 3 ते 4 तास पाहिजे। यामधली जी ब्रॉन्झ गॅलरी आहे ती ऑसम आहे। त्यानंतर इथले शस्त्राचे जे म्युझियम आहे गॅलरी, ते अतिशय जबरदस्त, म्हणजे ते दक्षिण भारतामध्ये जे पिक्चरमध्ये जे तुम्ही पाहता वेगवेगळ्या आकाराचे हत्यारे, ते काही काल्पनिक नाहीत, तर ते प्रत्यक्षामध्ये या दक्षिण भारतामध्ये वापरले जायचे आणि याचं म्युझियम या गव्हर्नमेंट गॅलरीमध्ये आहे। ते देखील तुम्ही अवश्य पहा। म्हणजे तुम्ही कल्पना करू शकत नाही अशा प्रकारची हत्यारे या ठिकाणी प्राचीन दक्षिण भारतामध्ये वापरली जात होती। तर तुम्ही निश्चित पहा आणि आपण आता बाकीचे जे 2 राहिलेले आहेत गॅलरीज ते आपण पाहूया आणि नंतर मी तुम्हाला म्युझियमविषयी एकदम डिटेलमध्ये माहिती देणार आहे। मित्रांनो, तर फायनली आपलं गव्हर्नमेंट म्युझियम चेन्नईचं पाहून झालेलं आहे। अतिशय सुंदर आणि अतिशय मोठं असं हे म्युझियम आहे। यामध्ये एकूण 6 गॅलरी आहेत आणि 6 गॅलरी पाहण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 3 ते 4 तासाचा वेळ अवश्य लागतो। यामध्ये एकूण 6 बिल्डिंग आहेत। 6 बिल्डिंगमध्ये पहिल्यामध्ये झूलॉजी, बॉटनी आणि इतर जे काही प्राण्याची विषयी माहिती तुम्हाला भेटते। दुसरं जे आहे ते आर्किओलॉजी आणि अँथ्रोपोलॉजी, यामध्ये मानववंशशास्त्र आणि आर्किओलॉजी, ऐतिहासिक वस्तू तुम्हाला पाहायला भेटते। यामध्ये स्पेशल गॅलरी आहे ती आर्म्स, यामध्ये तुम्हाला शस्त्र प्राचीन काळापासून ते आतापर्यंत कशा प्रकारचे शस्त्र वापरले जात होते दक्षिण भारतामध्ये ते तुम्हाला पाहायला भेटतील। त्याचबरोबर पुढचं आहे ती ब्रॉन्झ गॅलरी आहे। या ब्रॉन्झ गॅलरी अतिशय सुंदर आणि पाहण्यासारखी आहे। या ठिकाणी दक्षिण भारताने संपूर्ण भारतामधील ब्रॉन्झच्या मूर्ती एकत्रित केल्या आहेत। यामध्ये ब्रॉन्झच्या लहान
लहान मूर्तीपासून अगदी 1 ते 1.5 इंचाच्या मूर्तीपासून 10 ते 12 फुटाच्या मूर्तीपर्यंतच्या मोठमोठ्या मूर्ती तुम्हाला पाहायला भेटते ना. याची कलाकुसरी एवढी अतिशय सुंदर आहे की त्या जे पाहता क्षणी आपल्याला म्हणजे आश्चर्य वाटावे एवढे सुंदर आहेत. यामध्ये तुम्हाला 1 इंचापासून 10 फुटापर्यंतचे मूर्ती आहेत. त्यामध्ये जास्तीत जास्त जे मूर्ती आहेत त्या आपल्याला शंकराच्या रूपातील वेगवेगळ्या मूर्ती तुम्हाला पाहायला भेटतील. नटराजाच्या मूर्ती आहेत. त्यानंतर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मूर्ती कृष्ण आहेत, राम आहेत, म्हणजे हिंदू धर्मातील जास्तीत जास्त देवी देवतांच्या मूर्ती तुम्हाला पाहायला भेटतील. त्याचबरोबर जैनच्या देखील मूर्ती आहेत आणि गौतम बुद्धाच्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सुंदर एकापेक्षा एक सुंदर अशा मूर्ती आहेत. या मूर्ती ह्या प्राचीन काळापासून अगदी इसवी सनाच्या पूर्वीच्या 2ऱ्या शतकापासून ते आत्तापर्यंतच्या तुम्हाला पाहायला भेटतील. तर तुम्ही आणि त्यानंतर जी 4थी 5वी जी आहे त्यामध्ये चिल्ड्रन म्युझियम पण आहे आणि लास्ट जे आहे ते मॉडर्न आर्ट गॅलरी आहे. त्यामध्ये राजा रवी वर्मा यांच्या मोठ्या प्रमाणात पेंटिंग्स तुम्हाला पाहायला भेटतील. तर निश्चितच तुम्हाला हे म्युझियम आल्यानंतर आवडेल. हे म्युझियम पाहण्यासाठी तुम्हाला 3 ते 4 तासाचा वेळ लागेल आणि तुम्हाला चेन्नईच्या MGR आणि इग्मोर चेन्नई सेंट्रल आणि चेन्नई इग्मोर या दोन्ही स्टेशनवरनं बस भेटतील. बसने तुम्हाला 5 ते 6 रुपये तिकीट आहे. 6 रुपये तिकीट आहे केवळ. त्याचबरोबर माझ्या मागे म्युझियमच्याच प्रिमायसेसमध्ये एक अतिशय सुंदर अशी लायब्ररी आहे जी की अरे अण्णा कधीची लायब्ररी कब के हो? This library is established in 1876. It's established by Kanimara Prabhu. It's a British peer. Okay. This all over India is the second. It's the largest library. 1876. 1876. हां. तरी आपल्याबरोबर आहेत आपल्या या ठिकाणी लायब्ररीमध्ये UPSCची स्टडी करणारे आर माधवन. तर या ठिकाणी ही जी लायब्ररी आहे ती 1870ची स्थापना आहे याची आणि हे भारतातील त्यांनी सांगितल्याप्रमाणे भारतातील हे 2ऱ्या नंबरची सर्वात मोठी लायब्ररी समजली जाते. या ठिकाणी UPSC आणि जे काय त्यांचे तमिळनाडू पब्लिक कमिशनचे विद्यार्थी असतात ते प्रिपरेशन करण्यासाठी या ठिकाणी येतात आणि ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहे. तर मित्रांनो मी सध्या उभा आहे चेन्नई सेंट्रल या चेन्नईच्या मध्यवर्ती ठिकाणी. या ठिकाणच्या रिक्षावर देखील पहा तुम्ही शिवाजी महाराज आपल्याला दिसत आहेत. चेन्नई सेंट्रल हे चेन्नईचे सर्वात मध्यवर्ती ठिकाण आहे. या ठिकाणी सर्व शासकीय कार्यालय मोठ्या प्रमाणात आहेत. त्याचबरोबर रेल्वे स्टेशन तुम्ही माझ्या मागे पाहू शकता हे आहे चेन्नई कॉर्पोरेशन. त्यानंतर या साईडला तुम्ही पाहताय चेन्नई सबअर्बन रेल्वे टर्मिनल स्टेशन आणि या साईडला हे आहे MGR. त्यानंतर हे लिफ्ट जे पाहता तुम्ही आहे चेन्नईच्या मेट्रो स्टेशनच्या लिफ्ट. त्यानंतर हे जे बॅक साईडला तुम्ही दिसते लाल कलरची बिल्डिंग ती आहे MGR चेन्नई सेंट्रल रेल्वे. या ठिकाणावरूनच आपली 6:30 वाजता ट्रेन आहे. त्या आत आणि सध्याचे वाजलेले आहेत 5. त्यामुळे आपल्याकडे 1 तास आणखीन टाईम आहे. त्याचबरोबर या साईडला तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आहे चेन्नईचे सर्वात मोठे हॉस्पिटल राजीव गांधी गव्हर्नमेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर या समोरच्या साईडला तुम्ही पाहू शकता इकडं आहे चेन्नई इग्मोर हे रेल्वे स्टेशन आणि त्या ठिकाणचं जे लोकलचं रेल्वे स्टेशन ते पण त्याच ठिकाणी आहे. तर अशा प्रकारे हा चेन्नईचा सर्वात मध्यवर्ती भाग आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या 8 दिवसाचा तमिळनाडूचा टूर संपलेला आहे. या सिरीजचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले मला अवश्य कमेंट्स करून सांगा आणि आपल्याला आवडल्यानंतर हे व्हिडिओ आपल्या मित्रांबरोबर आपल्या नातेवाईकाबरोबर शेअर करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारचे ट्रॅव्हलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.